हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे रेस्कोप डीएक्स सिरप. रेस्कोप डीएक्स सिरप यामध्ये कंटेन आहे डेक्स्ट्रोमिथोर्पेन हायड्रोब्रोमाइड अँड क्लोरफेरेनामाइन मॅलेट सिरप. यामध्ये डेक्स्ट्रोमिथोर्पेन हायड्रोब्रोमाइड हे 10 mg आणि क्लोरफेनिरामाइन 2 mg असते. रेस्कोप डीएक्स सिरप हे कोरड्या खोकल्यावरील उपचारात वापरल्या जाणारे 2 औषधांचे मिश्रण आहे. घशात जळजळ, शिंका येणे आणि नाकातून पाणी येणे यातून होणाऱ्या खोकल्यापासून तात्पुरता आराम मिळू शकते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत उलटी, मळमळ, पोट दुखणे, चक्कर येणे. याचे वेगवेगळे ब्रँड्ससुद्धा आहेत, जसे की अलेक्स सिरप, सेन्सिडायल डीएक्स सिरप, टस्क्यू डीएक्स सिरप, कोरेक्स डीएक्स सिरप, ग्रिलिंगटस डीएक्स सिरप, झेडेक्स कप सिरप, इमकॉरिल डीएक्स सिरप, ओडिस्टार डीएक्स सिरप, सॉल्वेंट डीएक्स सिरप आणि बेनिड्रिल सिरप. असे वेगवेगळे सिरप आपण यापुढे बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.